तर मिसेस फनसेकर, तुम्ही हे काय करताय? तुम्ही आम्हाला थोडक्यात माहिती द्याल का? मी हा खोकल्याचा काढा करते. तसं त्या पावसाळ्यामध्ये साथीचे आजार होतात, खोकला वगैरे, त्याच्याकरता हा काढा उपयुक्त आहे. ह्याच्यामध्ये मी आल्याचा तुकडा, तुळशीची पानं, अरुशाची 4 पानं, ज्येष्ठी मध, दालचिनी, 6 लवंग, 10-1 मिरी, लसूण, 1 सफेद कांदा, थोडी हळद आणि 2 ग्लास पाणी मी घेतलेलं आहे. हे सर्व मी बारीक चिरून ह्यात टाकणार आहे. हे चारही वस्तू जरा पावडर नाही, झेजरून हे ह्याच्यात टाकणार आहे. लसूणसुद्धा मी असं झेजरून त्यात टाकणार आहे आणि हळद अर्धा चमचा ह्याच्यामध्ये टाकून हे सगळं एकत्र हे करायचं. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काढा घेताना थोडा गूळ घेतला तरी चालेल. करून बघा, पावसाळ्यात सगळ्यात उपयोगी हा काढा आहे. थँक्यू. काय हे तुम्ही मिक्स केलं? हां, हे सगळं मी आता एकत्र करून आता मी हे उकळत ठेवलेलं आहे. हे अर्धा होईपर्यंत उकळायचं आहे. त्याचं हे अर्धा काढा झाला की तो गॅस बंद करून ठेवून द्यायचा आहे. लहान मुलांना 2 चमचे आणि मोठ्यांना पाव वाटी ह्या हिशोबाने हे द्यायचं आहे. 2 हे असं गाळून वगैरे ठेवायचं नाही, असंच ठेवायचं. ज्या वेळेला हवं त्यावेळेला गरम करायचं आणि मग द्यायचं. 2 ते 3 दिवस हा काढा चालतो. आता हा आपला काढा तयार झालेला आहे. आता मी तो गाळून घेते. मोठ्या माणसाला साधारण एवढा, लहान मुलांना 2 ते 3 चमचे. त्याच्यामध्ये तुम्ही गूळ किंवा मध टाकून देऊ शकता, साखर नाही. सतत 2 ते 3 दिवस तुम्ही हा काढा दिलात, कफ सगळा निघून जाते. एक संडाससाठी मुलांचा निघून जातो. हळूहळू पातळ करून बघा.